सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिल्यानंतर शिंदे सरकार जरी वाचलं असलं तरी यापुढची प्रक्रिया कशी असणार आहे? कारण का या सगळ्याचा जो चेंडू आहे तो महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टात आलेला आहे, त्यामुळे पुढची प्रक्रिया नक्की कशी असणार आहे याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी विधानसभेचे माजी प्रधान सचिव अनंत कळसे सर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, विधानसभा अध्यक्षांनी याबाबतचा निर्णय घ्यावा अशा पद्धतीचं निरीक्षण जे आहे ते सुप्रीम कोर्टाने नोंदवलं आहे. त्याचबरोबर भरत गोगावले जे आहेत त्यांचा जो विप आहे तो बेकायदेशीर ठरवला आहे. कसं बघता आहात आणि पुढची आता प्रक्रिया कशी असणार आहे? यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काल एक ऐतिहासिक असा निर्णय देऊन अपात्रतेचा जो प्रश्न आहे तो माननीय अध्यक्षांच्या अखत्यारीतील असल्यामुळे प्रायमाफेसी आणि सर्वोच्च न्यायालयाला असं वाटलं नाही त्या प्रश्नावर तातडीने दखल घ्यावी म्हणून तो प्रश्न अध्यक्षांकडे सोपवलेला आहे. आता या अपात्रतेचा निर्णय घेण्याचं जे प्रकरण आहे, किती आयुष्य सुकर केलेत नम्मा होमिओपॅथीने, हाउ मेनी लाइव्ज हॅव दे टच्ड अँड इन द प्रोसेस हाउ मेनी स्माइल्स हॅव दे ब्रॉट टू पीपल्स फेसेस. नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी. ते माननीय अध्यक्षांकडे आल्यानंतर म्हणजे ते आलेलंच आहे, त्या संदर्भात आमची एक निर्णय प्रक्रिया आहे. विधानसभेच्या नियमाप्रमाणे पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत नियम केलेले आहेत आणि त्या नियमाच्या अंतर्गत राहून ही क्वॉझी ज्युडिशियल प्रोसिडिंग्ज आहे, अर्धन्यायिक प्रक्रिया आपण त्याला म्हणतो, आणि त्या प्रक्रियेच्या अधीन राहून आता माननीय अध्यक्ष म्हणजे विधानमंडळ सचिवालय त्यांचे सचिव वगैरे हे सगळे जे आहेत अधिकारी ते त्यांना माननीय अध्यक्षांच्या निर्देशाप्रमाणे त्यांना नोटिसेस पाठवतील. या 16 सदस्यांना नोटिसेस पाठवतील आणि त्यांचं म्हणणं आधी जाणून घेतील आणि त्यांचं म्हणणं जाणून घेतल्यानंतर त्यांना अध्यक्षांपुढे त्यांची हिअरिंग घेण्यात येईल आणि हिअरिंग वगैरे घेतल्यानंतर ते त्या कायद्याच्या कसोटीत म्हणजे त्या कायद्याच्या पक्षांतरबंदी कायदा म्हणजे 10वी अनुसूची याच्या अंतर्गत ते प्रकरण येतं का बसतं का त्याचा नियम तपासतील आणि या अनुषंगाने कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स जुने निवाडे हे सगळे तपासून मग माननीय अध्यक्ष त्यावर निर्णय घेतील. आणि यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने माननीय अध्यक्षांना असे डायरेक्शन्स दिलेले आहेत की त्यांनी मूळ राजकीय पक्ष कुठला आहे याचासुद्धा निर्णय या अनुषंगाने घ्यावा आणि हा सगळं घेतल्यानंतरच मग माननीय अध्यक्ष यावर निर्णय देतील. आणि माननीय अध्यक्ष हे ॲडव्होकेट आहेत आणि चांगले विधिज्ञ आहे आणि कायद्याचं त्यांना चांगलं ज्ञान आहे, त्याच्यामुळे या संदर्भात योग्य तो निर्णय माननीय अध्यक्ष आमचे ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब घेतील याबद्दल मला निश्चितच खात्री आहे. नाही, परंतु एक सर्वसामान्य माणसांच्या मनात एक प्रश्न आहे आणि एक ठराविक वेळेमध्ये हा निर्णय घेतला पाहिजे, इन रिझनेबल टाईम असा एक शब्द आलेला आहे आणि त्यामुळं हा साधारणतः किती दिवसामध्ये घेतला पाहिजे? आणि कारण का सर्वसामान्य माणसांना काय वाटतं की निवडणुका होईपर्यंत पुन्हा खेचतील, तर तसं काय खेचायला स्कोप आहे का? नक्की किती वेळ? यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय धनंजय चंद्रचूड साहेब यांनी रिझनेबल टाईममध्ये हा निर्णय घेण्याचे सूचित केलेले आहे माननीय अध्यक्षांना. रिझनेबल टाईममध्ये मी बघितलं आहे, मागे एक मणिपूरचं डिसिजन आहे, मला सायटेशन एक्झॅक्टली सांगता येणार नाही, पण ते सर्वोच्च न्यायालयाचं डिसिजन आहे, त्यामध्ये 3 मंथ्स म्हणजे 3 महिने ही आउटर लिमिट आहे रिझनेबल टाईममध्ये, म्हणजे विदिन 3 महिने यामध्ये हा निर्णय होणे अपेक्षित आहे. आणि कालच मी माननीय अध्यक्षांचं स्टेटमेंट हे बघितलं वृत्तपत्रात, त्यांनीसुद्धा सांगितलं की हा निर्णय विदिन रिझनेबल टाईम म्हणजे लवकरात लवकर घेण्यात येईल, कारण सर्वोच्च न्यायालयाचे त्याचे तसे डायरेक्शन आहे आणि रिझनेबल टाईम म्हणजे जास्तीत जास्त 3 महिने असा त्याचा अर्थ होतो. नाही, परंतु आज शिवसेनेच्या काही नेत्यांनी आरोप केले की इन रिझनेबल टाईम ज्या वेळा कोर्ट म्हणतं, तर आमची जी या ठिकाणी या सगळ्या अपात्र आमदार करण्यासंदर्भातली जी काही याचिका होती सुप्रीम कोर्टातली, ती याचिका दाखल झाल्यापासून 3 महिन्याच्या आत निकाल लागणं अपेक्षित होतं, परंतु 7 महिने ओलांडले, त्यामुळं पुन्हा हीच प्रक्रिया होऊ शकते का असे एक शंका उपस्थित केली. नाही, त्यामध्ये आता सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात असं एक निकष घालून दिलेले आहेत की रिझनेबल टाईम म्हणजे 3 महिने, त्यामुळे हा निकष पाळला जाईल असं गृहीत धरता येईल. जास्ती जास्त त्यामध्ये जर एखादं समजा हे लिगल प्रोसिडिंग्ज आहे, ज्युडिशियल प्रोसिडिंग्ज आहे, त्यामध्ये थोडासा डिले झाला तर 1-2 महिन्याचा डिले होऊ शकेल, पण या 2-3 महिन्यामध्ये 3-4 महिन्यामध्ये हा निर्णय येणे अपेक्षित आहे असं मला वाटतं. सर्वोच्च न्यायालयानं वेगवेगळी निरीक्षणं नोंदवत असताना जे भरत गोगावले आहेत की जे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे व्हीप म्हणून त्यांना जे काही गदले होतं,
तर त्यांचा व्हीप जो आहे तो बेकायदेशीर असल्याचं म्हटलंय. आणि मग आता याच्यावर सगळे हे सगळे निर्णय प्रक्रिया घेत असताना या सगळ्या प्रक्रिया कशा? यामध्ये मी आधीच सांगितलं की माननीय अध्यक्ष आता ठरवतील मूळ राजकीय पक्ष कुठला आहे. आणि गोगावलेचा व्हीप जरी त्यांनी बेकायदा ठरवला सर्वोच्च न्यायालयाने, तरी आता मूळ राजकीय पक्ष जेव्हा अध्यक्ष ठरवतील त्या पक्षाचा जो व्हीप आहे तो आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये लागू होईल असं मला दिसतं. कारण जूनची परिस्थिती वेगळी होती जून 22 आणि आता 23 परिस्थिती वेगळी आहे. कारण शिवसेना म्हणून माननीय निवडणूक आयोगाने त्या शिवसेना पक्षाला मान्यता दिलेली आहे आणि त्याचाच आधार घेऊन आता माननीय अध्यक्ष इंडिपेंडंटली तो निर्णय घेऊन कोणत्या पक्षाचा व्हीप लागू करायचा याचा संदर्भातला निर्णय घेतील. नाही पण आता मुद्दा असा आहे की निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना पक्षाची जबाबदारी दिलेली आहे. एकनाथ शिंदेंकडे संख्याबळ विधानसभेतली जर संख्या बघितली सदस्यांची तर ती जास्त आहे 40 घरात आहे. उद्धव ठाकरेंकडे ही संख्या अल्प प्रमाणात 16 घरात आहे. परंतु त्याच वेळेला एकनाथ शिंदेंचा जो या ठिकाणी जो व्हीप आहे भरत गोगावलेंच्या मार्फत जो त्यांनी व्हीप हे केला होता तर तो बेकायदेशीर आहे असं मी म्हटलेलं आहे. मग अशा परिस्थितीत नक्की काय होणार? अशा परिस्थितीत आता गोगावलेचा व्हीप जरी बेकायदेशीर असा ठरवला आहे सर्वोच्च न्यायालयाने, परंतु तो व्हीप त्या 23 जूनच्या परिस्थितीत त्यांनी बेकायदेशीर ठरवला होता. पण आता एक वर्षभरानंतर परिस्थिती बदललेली आहे आणि आता एक निवडणूक आयोगाचा निर्णय आज अध्यक्षांकडे अवेलेबल आहे आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयाप्रमाणे आज शिंदे साहेबांची शिवसेना ही त्याला मान्यता मिळालेली आहे इलेक्शन कमिशनची. या आधारे माननीय अध्यक्ष सगळे न्यायनिवाडे वगैरे बघून निर्णय निश्चित घेतील. नाही पण पक्षाच्या बाबतीतला जो निर्णय आहे तर तो आता कुणाकडे जरी निवडणूक आयोगाने जरी यांना शिंदे यांना दिला असला तरी पुन्हा याच्याबाबत काय विधानसभा अध्यक्ष काही वेगळा निर्णय घेऊ शकतात काय? काय तसे प्रोव्हिजन आहे का? नाही, विधानसभा अध्यक्षसुद्धा इलेक्शन कमिशनचा निर्णय आहे म्हणजे तोच लागू होईल असंही नाही. ते इंडिपेंडंटली स्वतंत्रपणे कागदपत्र तपासून पुरावे तपासून निर्णय घेतील आणि तसेच डायरेक्शन सुप्रीम कोर्टाने माननीय अध्यक्षांना त्या निर्णयामध्ये दिलेले आहेत, कालच्या जजमेंटमध्ये दिलेले आहेत. तर अध्यक्ष त्याप्रमाणे निर्णय घेतील. मग तुम्हाला काय वाटतं आहे तुमचा एकंदरीत ह्या सगळ्या कायद्याचा अनुभव बघता, विधानसभेतला एवढा अनुभव बघता, या निर्णयात काय होईल असं तुम्हाला वाटतं? नाही, आता अध्यक्ष महोदय सगळा कागदपत्र तपासून ज्युडिशियसली आणि सगळे पुरावे विचारात घेऊन निर्णय घेतील आणि त्याप्रमाणे मग अपात्रतेच्या संदर्भात निर्णय निश्चित येईल असं. आणि अध्यक्ष महोदय अत्यंत गाजलेले वकील आहेत आणि त्यांचं कायद्याचं ज्ञान अत्यंत उत्तम आहे, त्यामुळे कायदेशीर प्रक्रियेचा वापर करून ते निर्णय घेतील. पण आता अध्यक्ष काय निर्णय घेतील हे सांगणं आता कसं प्रीमॅच्युअर होईल किंवा काय निश्चित कठीण आहे, पण योग्य तो निर्णय निश्चित येईल अध्यक्षांकडून असं मला वाटतं. नाही पण कायद्याच्या कसोटीवर जर बघितलं तर हे आर्ग्युमेंट किंवा त्यांना हिअरिंग केल्यानंतर त्यांना त्यांची बाजू मांडायची संधी दिल्यानंतर पुन्हा उद्धव ठाकरेंच्याकडून जे या ठिकाणी त्यांच्या शिवसेनेचे जे पदाधिकारी होते आणि ज्यांचा व्हीप त्यांनी हे सुनील प्रभूंचा हे केला होता तर त्यांच्याकडून क्लेम करायला त्यांना किंवा काय स्कोप आहे का कसं काय? ते सगळेच बाजू ऐकतील ना, आपलं म्हणणं बरोबर आहे. ते दोन्ही पक्षाची बाजू ऐकून घेतील आणि त्याचे पुरावे बघतील आणि त्याची से बघतील लेखी से, जर वाटलं त्यांना तर वकिलाच्या आर्ग्युमेंटसुद्धा ते परमिशन देऊ शकतील आणि हे सगळं बघून एक ज्युडिशियसली न्यायिक प्रक्रियेचा वापर करून माननीय अध्यक्ष निर्णय घेतील. एकूणच काय तर यापुढे जे आहे ते महाराष्ट्राच्या विधानसभेतसुद्धा या ठिकाणी न्यायिक प्रक्रियेचा आखाडा रंगण्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. आणि कारण का विधानसभा अध्यक्ष जे आहेत ज्या 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहेत त्यांना नोटिसा देऊन त्यांच्या सुनावण्या घेऊन कायदेशीर बाबी तपासून त्याबाबतचा निर्णय जो आहे तो किमान 3 ते 4 महिन्यात येणं अपेक्षित आहे, अशा पद्धतीची ही भूमिका या ठिकाणी अनंत काशे सर मांडताना दिसत आहेत. अशोक सुरवसे सर, गोविंद तुपे, जी24 तास, मुंबई. आई भवानीचा गजर म्हणजे जी24 तास.